खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे। महानगरपालिकेतलं कार्यालय सील केल्यानं राऊत आक्रमक झालेत, गद्दार कुठेही घुसखोरी करू शकतात असा टोला त्यांनी लगावलाय। तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिटचा कारखाना उघडल्याचा टोलाही राऊत यांनी लगावलाय। या व्यतिरिक्त फडणवीस आणि शिंदे यांच्या संघ कार्यालयाच्या भेटीवरून सुद्धा संजय राऊतांनी निशाणा साधलाय। बघा ते घुसखोरच आहेत, त्यांना स्वतःच का अस्तित्व आहे का नाही, इकडे घुसा तिकडे घुसा, हातात सत्ता आहे, ती झुंडशाही आणि या मस्तबालपणा हा फक्त सत्ता असल्यामुळे, सत्तेशिवाय समोरासमोर या मग दाखवतो। आणि काल दाखवलं नाही शिवसैनिकांनी, काल शिवसैनिक गेले आणि त्यांनी शिवसैनिक काय असतो खराय दाखवलं। गद्दारांची जगभरामध्ये एक पद्धत आहे, गद्दार कुठे घुसतात, जसे ते इकडे घुसा तिकडे घुसा या महाराष्ट्रात सुरू आहे। हो, क्लीन चिटचा कारखाना उघडलाय ना फडणवीस साहेबांनी आमच्या मंत्र्यांना कशाला, महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्ष असं म्हणत नाही, अनेकांवर भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावरती बँका लुटण्यापासून INS विक्रांतच्या नावावर शेकडो कोटी रुपये गोळा करण्यापर्यंत आरोप होते। या सगळ्यांना एका रात्री क्लीन चिट कशी मिळू शकते, पण ही प्रकरणं संपलेली नाहीत, ही प्रकरणं कोर्टात जात। संघ विचाराचा रेशमी किडा त्यांच्या कानात आणि मनात वळवळतोय पहिल्यापासून, पण स्वागत आहे। रेशीम बागला जाणं हा काय हे चुकीचं नाही आहे, हिंदुत्ववादी विचारांची संघटना आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जोड्यानं जात असतील तर आनंद आहे। काही दिवसांनी ते सभागृहामध्ये खाकी पॅन्ट घालून येतील, काही टोपी घालून येतील, त्यांचंही आम्ही स्वागत करू। संजय राऊतांच्या या टीकेनंतर सत्ताधाऱ्यांनी देखील राऊतांवर हल्लाबोल केला आहे। संजय राऊत यांचा वरचा भाग सटकला असून त्यांना वेड्याच्या रुग्णालयात भरती करावं लागेल असा टोला भाजपचे आमदार नितेश राणे यांनी लगावलाय, तर मंत्री शंभूराज देसाई आणि आमदार भरत गोगावले यांनी देखील त्यांच्यावर टीका केली आहे। संजय राऊतचा वरचा भाग सटकलेला आहे, शंभर दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर माणसाच्या अवेळी बोलणं अशा पद्धतीने बोलणं म्हणजे आपल्या नागपूरमध्ये महाराष्ट्रामध्ये असं कुठेही वेड्यांचं रुग्णालय असेल तर एक बेड त्यांच्यासाठी बुक करा, त्यांचा 31 तारखा वेड्यांच्या बेडवर गेलं पाहिजे। कसा असा माणूस उद्धव ठाकरेंबरोबरच असू शकतो, वेड्यांचा पक्षप्रमुख वेडा एवढं सोपं आहे, मग ते आपसात बरोबर शोभून दिसतात। हा तो दोस्ताना पिक्चर बघितलेला ना, हा दोस्ताना पार्ट 3 आहे। संजय राऊतकडे सध्या काय मसाला नाही आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे काहीतरी पॉईंट बसून बसून शोधून काढत असतात ते लोक, हरकत नाही आहे, त्यांना त्यांचं किती बोलायचं ते बोलू द्या, आम्ही आमचं काम करतो। आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना की आम्ही कामाने उत्तर देऊ आणि आमचं त्याप्रकारे चालू आहे। आता ते हातबल होत चाललेले आहेत आणि जो माणूस हातबल होतो त्यावेळेला काय पण वायफळ बोलत असतो त्यांना कळायला पाहिजे। जे काय त्यांचं वक्तव्य आहे ह्याला तुम्ही किती गांभीर्याने घ्यायचं हे आता तुम्हालाही समजायला लागलं आहे असं आम्हाला वाटतं आहे, कारण ते त्यांचे जे दिवस होते ते आता गेलेत। कुणी काय घालेल पोशाख याची चिंता राऊतांनी करण्यापेक्षा तुमच्या अंगावरती जी पोशाख आहेत ते आता शाबीत किती दिवस राहतात एवढं फक्त राऊतांनी आता त्याची वाट बघावी, त्यांना काही किती दिवस तसे राहतात शाबीत, कारण राऊतांचे आता मला वाटतं कालावधी हा असे वायफळ बडबड करण्याचा पूर्ण होत आलाय असं वाटायला लागले आम्हाला। मागे एकदा म्हटलं होतं की बाहेर आल्यानंतर 3.5 महिन्याचा आराम करून राऊतांना आता ही बाहेरची हवामान मानवत नाही वाटतं, त्याला पुन्हा आराम करावीसा वाटतोय असं त्यांच्या वर्तणुकीवरनं त्यांच्या बोलण्यावरनं वाटायला लागले आम्हाला।